विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण काही फळभाज्यांची चित्र सोप्या पद्धतीने कशी काढायची ते पाहणार आहोत. म्हणजेच एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटचा पहिला पेपर, एलिमेंटरीचा वस्तुचित्र ऑब्जेक्ट ड्रॉइंग, इंटरमिजिएटचा स्थिरचित्र स्टील लाईफ, यामध्ये या वेगवेगळ्या फळभाज्या मांडल्या जातात. आणि जर तुम्ही सेपरेटली स्वतंत्रपणे त्या फळभाज्यांची त्या ऑब्जेक्टची जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला त्या पेपरला ते सोपं जाणार आहे. त्यामुळे काही ज्या ठराविक फळभाज्या आहेत त्या आपण इथे काढणार आहोत. ते काढण्यासाठी मी इथे HB पेन्सिल घेतलेली आहे. पेन्सिल कुठल्याही कंपनीची घ्या, पण HB घ्या, कारण की ती पेन्सिल जास्त डार्क पण चालत नाही आणि जास्त फिकट पण चालत नाही. म्हणजे तुमच्यासाठी ती पेन्सिल बेस्ट आहे. त्यामुळे 2B, 3B, 4B या पेन्सिल वापरू नका, तर HB पेन्सिलचा वापर करा, उपयोग करा. आता सुरुवातीला आपण एक वांग्याचा आकार काढणार आहोत. आता वांग काढण्यासाठी वांग हे लंबगोलामध्ये बसतं पहा. त्यासाठी एक असा लंबगोल काढणं फार महत्वाचं आहे. पहा, असा लंबगोल घेतला मी. सुरुवातीचं रेखाटन पुसट करा. हा लंबगोल झाला. इथे एक असा कोन केला, अँगल केला. इथे अँगल हाफ झालाय, म्हणजे अर्धाच झाला, इथे अर्धा झालाय. आणि ही दांडी अशी. आता पहा, याला आपण थोडा असा कर्व आकार देणार. इथे कर्व आकार देणार या पद्धतीने, आणि इथे कर्व आकार देणार. आता या लंबगोलापेक्षा देठ थोडं कुठे येणार आहे, बाहेर येणार. थोडं बाहेर घेतलंय, याला देखील बाहेर घेतलंय, आणि याला असं बाहेर आणलंय. वांग्याचं देठ या पद्धतीने. आणि हा जो लंबगोल आहे त्याला काय केलं, असं डार्क केलंय पहा. आणि इथे असं एक गोल घेतला. वांग्याचं चित्र काढून झालं. इतकं सोपं आहे. याच्यावरचे जे डिटेल्स आहेत ते आपण रंगकामामध्ये करू शकतो. आता यावर इकडनं प्रकाश आलाय म्हणून याची सावली कुठं पडणार आहे, या बाजूला पडणार आहे ती सावली, अशा पद्धतीने. आता हे वांग झालं. इथे आपण आता नारळ काढूया. नारळासाठी मी काय केलं, असं लंबगोल घेतला. थोडा लंबगोल मोठा घ्यावा लागेल, अजून मोठा करूया या पद्धतीने. आणि मग याला आकार द्यायचा पहा. झालं नारळ या पद्धतीने. जर नारळाला आपण सोललंय, त्याच्यावरचा जो कपट्या असतात, जो भाग असतो, तो जर आपण काढला तर ते कसं दिसेल पहा. हा भाग इथे खोडावा लागेल, हा खोडावा लागेल, तर ते नारळ असं दिसेल पहा. जर तुम्ही असा चंद्रकोर काढली, अशी पहा, सोपी, अजून सोपी पद्धत. या पद्धतीने चंद्रकोर काढली आणि याला जर असं गोल केलं, इथे पहा अर्धगोल असा, ती चंद्रकोर, आणि याला जर असं जोडलं तर पहा नारळाचा आकार तयार झाला. आता भोपळं तर अगदी सोपं आहे. हे पहा, ही अशी वक्ररेषा आपण खाली आणली पहा, खाली थोडी जाड केली, आणि इथे अशी थोडी, हा जो गोल भाग आहे
इथल्यापेक्षा खाली कसा केलाय, जाड केलाय पहा. अशा पद्धतीने झालं भोपळं. इतकं सोपं हे दुधी भोपळं आहे पहा. आणि ही त्याची दांडी. आता आपण टोमॅटो पाहूया. हा असा लंबगोल आहे. आता याच्यामध्ये हा असा अर्धगोल काढला, इथे दुसरा अर्धगोल काढला, इथे असा लंबगोल काढला, हा याला जोडला, याला जोडला पहा. टोमॅटोचा आकार तयार झाला. इतकं सोपं टोमॅटो आहे. अशी सावली याची इकडे पडेल, याची सावली देखील इकडे पडेल आणि याची सावली इकडे पडेल. आता हा भोपळा उभा आहे म्हणजे एखाद्या वस्तूवर तो असा रेलून टेकून ठेवलाय, त्याची सावली अशी पडेल. या वस्तू इतक्या सोप्या आहेत, त्याच्या काही ट्रिक्स जर आपण लक्षात घेतल्या. आता याची जी शेंडी आहे किंवा हा जो भाग आहे तो पण असा पण काढू शकतो पहा. या पद्धतीने पहा. या पद्धतीने आपण वेगवेगळ्या फळभाज्या इथे काढलेल्या आहेत आणि यापैकीच फळभाज्या येतात, दुसऱ्या येत नाहीत. ही कच्चं नारळ एक येतं. या सर्व फळभाज्यांचे रेखाटनाचे आणि रंगकामाचे व्हिडिओ चॅनलवर आहेत. ते जर आपण पाहिले तुम्हाला अधिक त्यामध्ये डिटेलमध्ये अभ्यास करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, या एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट दोन्ही परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित QR कोड असलेले आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे पुस्तक इंग्रजी आणि मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहे. या पुस्तकातून तुम्ही चांगल्या प्रकारे या दोन्ही परीक्षेचा अभ्यास करू शकता. त्याच्यामध्ये 262 पेक्षा अधिक QR कोड आहे. QR कोड जर मोबाईलवर स्कॅन केला तर त्याचा व्हिडिओ लागतो आणि त्यामध्ये हे घटक एकदम सोप्या पद्धतीने शिकवले जातात. त्याचबरोबर मेमरी ड्रॉइंगच्या रंगकामाच्या सरावासाठी एक स्मरणचित्रे रंगवा म्हणून पुस्तक आलेलं आहे. ते देखील फार उपयुक्त आहे. हे पुस्तक घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअर करा. आजचा हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. थँक्यू.